मैत्रिणींनो, आईच्या तडक्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला ना रोज फालुदा बनवून दाखवणार आहे। मी ना पहिल्यांदा शेवाळ्याची तयारी करते। त्याच्यासाठी आपण ना शेवाळ्या बनवण्यासाठी पहिल्यांदा हे थंड पाणी एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि थोडा बर्फ टाकायचा। आता हे भांडण आपण फ्रीज मध्ये थंड करायला ठेवायचं। हा सब्जा मी भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये। हे बघा, मी 2 चमचे सब्जा घेतलेला आहे। त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे। हा आता ना चांगला फुलणार बघा। आता आपण शेवाळ्याची तयारी करूया। हे कॉर्नफ्लॉवर ना मी अर्धा चमचा घेणार आहे। अर्धा कप घेतलेला आहे। चमचा नाही, कप बोलायचंय मला। मी अर्धा कप घेतला आहे। त्याच्यामध्ये 1/2 कप पाणी घालायचं। थोडं थोडं घालायचं। चांगलं ना हलवून घ्यायचं, गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत त्याच्यामध्ये। सव्वा कप मी ना त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे। एवढं पातळ झालं पाहिजे। आता ना मी गॅस चालू करते। कढई ना तापलेली आहे। हे मिश्रण ना मी कढईमध्ये ओतणार आहे। त्याच्या पहिले आपण चांगलं ढवळून घ्यायचं, कारण ते लगेच खाली बसतं। एकदम पटपट करायचं। हे बघा, आपलं मिश्रण कसं घट्ट होत आले। हे बघा, एकदम घट्ट झाले। लगेच 2 मिनिटातच होऊन जाते। त्याच्यासाठी आपल्याला पहिली तयारी करून घ्यायला लागते। हे चकलीचं भांड माझ्याकडे आहे, त्याच्यातून आपण त्याची शेव करून घ्यायची।
पाणी जे मी थंड करायला ठेवले होते ना बर्फासकट, आपण आता त्याच्यामध्ये ह्या शेवाळ्या काढून घ्यायच्यात. हे मिश्रण ना ह्याच्यामध्ये भरायचं आणि एकदम सावधगिरीने, कारण खूप गरम असतं ते. हे बघा आपली शेव, फालुद्याची शेव ना तयार आहे. आता बाकी पीठ राहिले ना ते मी असेच पाडून घेते शेवया. या शेवयांसाठी एकदम थंड पाणी लागतं. हे बघा आपल्या शेवया तयार आहेत, फालुदा शेवया. मी रोज सिरप पहिल्यांदा 2 चमचे टाकणार आहे. मी थोडं ना ड्रायफ्रूट घालणार आहे. सब्जा, शेवया, आणि वरून दूध घालायचं. दूध थोडं ना मी घट्ट करून घेतलेलं. आईस्क्रीम घालायचं वरून. वरून पुन्हा आणि आपण ड्रायफ्रूट घालायचं. वरून सिरप घालायचा. चेरी. आपला फालुदा तयार आहे.